श्रीदेवी माऊली रंगमंच हेदूळ या नव्या रंगमंचाचं उद्घाटन जिल्हा बँक संचालक बाबा परब आणि उद्योजक SP सामंत यांच्या हस्ते करण्यात आलं। धन्यवाद सर। सन्माननीय संदीप परब सर यांच्या हस्ते आपण विधिवत या रंगमंचाचं उद्घाटन करतो। यानंतर सन्माननीय संतोष सामंत सर यांना विनंती करतो आपल्या शुभ हस्ते या स्टेजसाठी बांधण्यात आलेल्या फीचं आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी फीत कापून उद्घाटन करावं। सन्माननीय संतोष सामंत सर, धन्यवाद। आपण प्रत्येक यानंतर मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आलं। धन्यवाद सर। सन्माननीय बाबा परब सर यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी दीप प्रज्वलन होते। त्यानंतर सरपंच महोदय आपल्या नवनिर्वाचित पंचायत मॅडम यांच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन। यानंतर सन्माननीय संतोष परब सर, संतोष सामंत सर, यानंतर उपसरपंच महोदय किशोर सावंत सर आणि तंटामुक्त अध्यक्ष आदरणीय दिवाकर पुजारी सर यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी आपण दीप प्रज्वलन करूया। तमसोमा ज्योतिर्मय असं म्हटलं जातं। या ज्योतीच्या प्रकाशाप्रमाणे वृद्धिंगत
यानंतर उपस्थित सर्व मान्यवरांचा शाल, श्रीफळ आणि गुलाब पुष्प देऊन सन्मान करण्यात आला। यानंतर बाबा परब यांनी आपले विचार मांडले। देवी माऊली रंगमंच याचं ओपनिंग सर्वप्रथम आधी मी तुमचा आभार मानतो। तुम्ही मला या कार्यक्रमाला बोलवला आणि माझ्यासाठी तुम्ही लवकरात लवकर घाई करून आज इथे 100ची गर्दी जमली असतील तरी पण तुम्ही लवकरात लवकर हा कार्यक्रम चालू केला म्हणून तुमचे पुन्हा एकदा आभार मानतो। या कार्यक्रमात उपस्थित आमच्या सरपंच मॅडम, उपसरपंच आणि सर्व मान्यवर आणि खास करून जे या गावाला कायम धावत असतात, मदत करत असतात त्या सामंत साहेब, सर्व मान्यवर असतील। या आतापर्यंत एवढे रंगमंच बघितले ते कुठच्या ना कुठच्या असे पक्षाचे कार्यक्रम असतात, पण मला आनंद झाला या गावासाठी की हा पहिला रंगमंच आहे जो पूर्ण गाव एकत्र येऊन रंगमंच बसण्याचे कुठल्याही पक्षाचा विषय नाही। त्याच्यामुळे पुन्हा एकदा तुमचे अभिनंदन करतो की अशीच एकी या गावात राहू दे। राजकारणाचा भाग नाही की राजकारणाचे गुन्हा नाही, कारण गेल्या वेळी तर मला ते ग्रामपंचायत सेनेकडे होते आणि आता आपण बीजेपीकडे आहे। जरी बीजेपीकडे असली तरी आज इलेक्शन झालं, विषय संपला। आज पूर्ण गाव एकत्र पाहिजे, विकास पाहिजे असेल तर गाव असाच एकत्र पाहिजे। आम्ही तुमच्या बरोबर 100% आहोत। सुदैवाने राणेसाहेबांच्या आशीर्वादाने आज मी बँकेवर डायरेक्टर आहे। मी पुढे आमच्या गावापेक्षा म्हटलं की या नुसतं उद्घाटन करून गेलो किंवा असं नको, या गावामध्ये काही तरुण असतील तर अशा तरुणांची एक मीटिंग लावा। आपले राणेसाहेबांकडे जे खातं आहे त्या खात्यासंदर्भात अधिग्रहामध्ये असतील किंवा अनेक इतर विषय असतील, असे व्यवसायाच्या दृष्टीने किंवा जे उद्योगधंदे करू शकतो अशा दृष्टीने एक मीटिंग लावून खातेग्रहाचे अधिकारी आपण इकडे आणू। राहिला विषय फायनान्सचा तर त्यासाठी आम्ही इकडे बसलो आहोत बँकेचे डायरेक्टर म्हणून। तर असे कार्यक्रम आपण या गावासाठी राबवू। काय विकासाचा विषय असेल तर आता आम्ही कुठे थांबणार नाही। जशी आमचं गव्हर्नमेंट आल्याबरोबर आज अंगणवाडीकडे जाणारा एकही रस्ता आजच्या पेपरला बातमी आली आणि गुजरभाई मगाशी म्हणाले की साहेब आमचा रस्ता अंगणवाडीकडे जातो पण खात्याचा रस्ता आहे। हा रस्ता चुकून राहिला असेल कारण त्याने हायवेपासून येणारे सर्व रस्ते आम्ही पकडलेले होते। तर हा रस्ता लवकरात लवकर पूर्ण करू असं आश्वासन देतो आणि ते आश्वासन लवकर पूर्ण पण करेल एवढंच सांगतो। जास्त काही बोलत नाही कारण टाईमच्या अगोदर माझ्या ते उद्घाटन केला तर पुन्हा एकदा आभार मानतो। इथेच थांबतो। जय हिंद, जय महाराष्ट्र। अशा प्रकारे हा कार्यक्रम अतिशय उत्साहात पार पडला। या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन माइंडकर सर। सर्वप्रथम सर्वांचे मी आभार मानतो की या ठिकाणी आमचा सर्वांचा तुम्ही एक विशेष असा सत्कार आयोजित केला आणि सर्व आपल्या मंडळाच्या सदस्यांना आणि अध्यक्षांना मी त्यांचं देखील अभिनंदन करतो की गावच्या विकासामध्ये त्यांनी आपलं बहुमत सहकार्य नेहमीच ठेवावं आणि आजच्या या रंगमंचाच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित सर्व मान्यवर आणि तुम्ही सर्व मान्यवर या ठिकाणी दोनच शब्दात मला असं सांगावं वाटतं की हेदूळ गावच्या विकासामध्ये अनेक जणांनी मोलाचं योगदान दिलेलं आहे। आम्ही देखील प्रशासनाच्या वतीने आम्ही आमचा खारीचा वाटा नेहमी उचलण्याचा प्रयत्न करीत असतो, परंतु सर्वांचं समाधान होतं असं नाही। काही जण रागावतात देखील, काही जण चांगलं देखील म्हणतात, परंतु प्रामाणिकपणानं काम करण्याचा प्रयत्न, प्रशासकीय कामाची माहिती देण्याचा प्रयत्न मी नेहमीच करत आलेलो आहे। त्याच पद्धतीने इथून पुढेही करत राहीन आणि नेहमी मला हेदूळच्या ग्रामस्थांचं, बंधू भगिनींचं, लहान मुलांचं देखील काही वेळेला मला खूपसे सहकार्य मिळालेलं आहे। अनेक वेळेला पंचायती असू दे किंवा गावातील लोकांना भेटण्याचा प्रसंग असू दे,
तर त्यावेळी देखील लोकांचं खूप चांगलं म्हणजे आपल्या घरी कोणतरी पाहुणा आलेला आहे अशा पद्धतीने मला आजपर्यंत हेदूळमध्ये वागणूक मिळालेली आहे. त्याबद्दल त्या सर्वांचं देखील मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे कोटलेन मांडवडीचे सरपंच देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. त्या गावातूनही मला तितकंच प्रेम मिळालेलं आहे. परंतु विशेष कौतुक करायचं म्हणजे आज हेदूळमध्ये बोलण्याचे प्रसंग येतोय की आजपर्यंत म्हणजे जवळजवळ मी 2015 पासून इथं आहे, तर जवळजवळ 7 वर्ष मला पूर्ण झालेले आहेत इथे. आणि अतिशय सुंदर असं म्हणजे हेदूळ गावच्या विकासामध्ये आजपर्यंत सरपंच असतील, मी आल्यापासून जवळजवळ 3 सरपंच मी पाहिलेले आहेत. पुजारी मॅडम असतील किंवा माननीय नंदू गावडे असतील किंवा आताच्या पांचा मॅडम असतील. तर उत्तरोत्तर आपल्या गावचा विकास मी पाहत आलेलो आहे. आणि आजच्या नवनियुक्त सरपंच आणि त्यांच्या पूर्ण ग्रामपंचायत सदस्यांना मी अशी विनंती करेन की हा जो विकासाचा रथ जो आहे तो त्यांनी पुढे असाच चालवावा. एवढं बोलून मी या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा आभार मानतो. धन्यवाद. तर आभार निलेश पुजारी यांनी मानले. मनाला प्रसन्नता वाटते की या रंगमंचावर निघणारे कार्यक्रम व्हावेत त्यात आणि जास्तीत जास्त कलाकार या हेदूळ गावामध्ये निर्माण व्हावे आणि त्या ह्या स्टेजवर त्यांनी उत्तरोत्तर आपापले जे कार्यक्रम असेल ते चांगल्या पद्धतीने करावे. माझ्यातर्फे मी एक सांगतो की मी ह्या ठिकाणी कीर्तन करेनच आणि दशावतारामध्ये माझी इच्छा आहे दशावतारी नाटकामध्ये काम करायची. तर पहिलं या स्टेजवरच दशावतारी नाटकात काम करेन. आणि तुम्ही जे ह्या हा जो उपक्रम ठेवला आहे पूजा विद्या वगैरे हे जे ह्या उपक्रमाला पुष्कळ उशीर होते आणि मी आता बोलण्याचं भरपूर आहे. माझ्याकडे तसं आता साठवलेलं काय विषय नाही आहे. तरी सुद्धा तुमच्या ह्या कार्यक्रमाला जास्तीत जास्त माझ्या शुभेच्छा. माझ्याकडून होणारी मदत आहे कोणत्याही ह्या करमणुकीच्या कार्यक्रमामध्ये मी प्रथम तुम्हाला या सगळ्या कार्यक्रमात देवळापासून जे जे कार्यक्रम असेल त्या त्या कार्यक्रमाला माझे फुलना फुलाची बाकडी मी तुम्हाला केव्हाही द्यायला तयार आहे. आणि सार्वजनिक क्षेत्रामध्ये करमणुकीच्या कार्यक्रमामध्ये हिरेने भाग घ्यायला सुद्धा तयार आहे. धन्यवाद. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.